गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यातील प्रसिद्ध अशा दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळाच्या समोर पोलिसांनी मॉकड्रिल सादर केलं। या दरम्यान परिसरातील बाजारपेठेतील सर्व दुकानंही बंद करण्यात आली होती। या मंडपात शिरलेल्या एका भक्ताला किंवा नागरिकांना यावेळी कंठस्नानही घालण्यात आलं। या संदर्भात अधिक माहिती पुण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमित वाळके यांनी माध्यमांजवळ बोलताना दिली आहे। आपण जाणून घेऊया पोलिसांनी नक्की कशा प्रकारची ही खबरदारी घेतली आहे पोलीस उपनिरीक्षक अमित वाळके यांच्याकडून। आपण वेगवेगळ्या ठिकाणी व्हायटल इन्स्टॉलेशनच्या ठिकाणी म्हणजे गर्दीच्या ठिकाणी स्पेशली नेहमी मॉकड्रिल घेत असतो, तर त्यापैकीच हा एक वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही एक मॉकड्रिल इथे दगडूशेठ गणपतीच्या जो येणाऱ्या गणपतीच्या काळामध्ये गर्दी होण्याचं एक मोठं स्थान आहे पुण्यामध्ये, लोकांचं भक्तिस्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि त्याला तेवढंच महत्त्व आहे मंदिराला, त्या अनुषंगाने आम्ही इथे आज एक मॉकड्रिल आयोजित केलेली होती। ठीक आहे, आणि जशी आपण प्रॉपर मॉकड्रिल आयोजित करतो तशी वरिष्ठांच्या आदेशाने आपण वेगवेगळ्या ठिकाणी करत असतो, त्याप्रमाणे आज घेण्यात आलेली आहे।